नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत। दैनिक गोमंतकातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे। आजची पहिली बातमी आहे ती म्हणजे दैनिक गोमंतक तर्फे आयोजित करण्यात आलेल्या कथा स्पर्धेत पेडणे येथील साईदास आपटे यांच्या साम्राज्य या कथेला प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे। तर कविता स्पर्धेत पाटोपणजी येथील सत्यवान पेडणेकर यांची हृदयी गुंतलो ही कविता अव्वल ठरली। दीपावलीच्या निमित्ताने लेखक कवींना सृजनात्मक प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने दरवर्षी गोमंतक तर्फे राज्यस्तरीय कथा व कविता स्पर्धेचे आयोजन केले जाते। यंदाही स्पर्धेला काणकोणपासून पेडणेपर्यंत उदंड प्रतिसाद लाभला। राज्यात सुरू असलेल्या 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील अत्यंत प्रतिष्ठेच्या सायकलिंग रोड रेस स्पर्धेसाठी 7 ते 9 नोव्हेंबरपर्यंत वेर्णा येथील राष्ट्रीय महामार्गावरील बिर्ला क्रॉस जंक्शन ते MES कॉलेज जंक्शनपर्यंतचा रस्ता सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती दक्षिण गोवा जिल्हाधिकारी तथा न्यायदंडाधिकारी अश्विन चंद्रू यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे। यामुळे पणजीतून वास्को आणि दाभोळी विमानतळाकडे जाणारी वाहतूक पुठ्ठाळे मार्गे वळवली जाईल। त्याचबरोबर मडगाव तसेच फोंडा या दक्षिण बाजूने येणारी वाहतूक त्याच मार्गाने परत वळवली जाईल। राज्यातील समृद्ध वन्यजीव आणि संरक्षण क्षेत्राच्या संरक्षण आणि संवर्धनासोबतच आता पर्यटकांना आनंद घेता येणार असल्याची घोषणा वनमंत्री विश्वजित राणे यांनी केली आहे। यासाठी इको टुरिझम प्रकल्प कार्यान्वित करण्यात येणार आहे। राज्यातील सह्याद्री रेंजमध्ये विविध अभयारण्य राष्ट्रीय उद्यानांचा समावेश आहे। वनखात्याच्या निगराणीखाली या अभयारण्यात ट्री हाऊस जंगल तंबूच्या सहाय्याने जंगल कॅम्प उभारण्यात येणार असून हे पर्यटकांसाठी खुले असतील अशी माहिती वनमंत्री विश्वजित राणे यांनी दिली। तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या। जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा। धन्यवाद।